नागपुर प्रेस क्लब द्वारा आयोजित अनौपचारिक चर्चा में एम्स नागपुर के अध्यक्ष डॉक्टर विकास महात्मे को आमंत्रित किया गया था, जहां उन्होंने एम्स में निहित परियोजना एवं भविष्य के दृष्टिक्षेप के विषय में जानकारी दी और पत्रकारों से संवाद साधा। इस अनौपचारिक चर्चा में एम्स नागपुर के अध्यक्ष डॉक्टर विकास महात्मे समेत प्रेस क्लब ऑफ नागपुर के अध्यक्ष प्रदीप मैत्रेय, डॉक्टर प्रशांत जोशी आदि विशेष रूप से मौजूद थे। इस समय प्रदीप मैत्रेय ने सभी उपस्थित मान्यवरों को पुष्प गुच्छ देकर स्वागत किया और इस चर्चा को औपचारिक शुरुआत की। इस समय डॉक्टर महात्मे ने एम्स नागपुर के तकनीकी, चिकित्सीय एवं शैक्षिक पहलुओं पर जानकारी दी, जहां उन्होंने बताया कि एम्स द्वारा अस्पताल के विकास के लिए विभिन्न कदम उठाए जा रहे हैं। वर्तमान में एम्स अस्पताल में 820 बेड की उपलब्धता है और लगभग 3000 से अधिक मरीज ओपीडी पाते हैं, जहां बेड और मरीज के तुलनात्मक समीकरण में 92% लोग बेड की सुविधा पा रहे हैं, जिसको संज्ञान में लेते हुए अधिक बेड बढ़ाने का प्रयास जारी है। साथ ही उन्होंने रीढ़ की हड्डी का प्रत्यारोपण, हृदय प्रत्यारोपण आदि जटिल चिकित्सा में भी अधिक गति एवं उन्नति लाने की बात कही। तो वहीं भविष्य की योजनाओं को कथित करते हुए डॉक्टर महात्मे ने बताया कि बढ़ती आरोग्य जरूरतों को ध्यान में रखते हुए एम्स द्वारा एडवांस क्लिनिकल सेवाएं शुरू करने की ओर मार्गक्रमण किया जा रहा है। साथ ही अब सेवाओं के विषय में जानकारी देते हुए उन्होंने बताया कि अब पंजीकरण के लिए मात्र डेस्क की आवश्यकता नहीं रही, अब ई वैद्य ऐप द्वारा अथवा QR की सहायता से मरीज अथवा उनके परिजन पंजीकरण कर सकेंगे। ऐसे ही गढ़चिरौली और मेलघाट जैसे दुर्गम क्षेत्र तक भी टेलीमानस के जरिए सुधार न लाने की बात डॉक्टर विकास महात्मे की। इस समय डॉक्टर प्रशांत जोशी ने भी पत्रकारों के कई महत्वपूर्ण सवालों के जवाब दिए। आरोग्यावरचा खर्च दिवसेंदिवस वाढत आहे आणि काही संस्थांमध्ये असं होतं की फुल टायमर जे आहेत ते सुद्धा बाहेर प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात, पण एम्सची खासियत आहे की इथली फॅकल्टी एकही जण असा नाही आहे की जो बाहेर प्रॅक्टिस करतो, त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे पूर्ण डिव्होटेडली काम होत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण। आणि जो खर्चामुळे सर्वांचा प्रश्न येतो, तर जे आदरणीय नितीन गडकरीजींचं असेल, देवेंद्रजींचं जे विजन आहे की कमी खर्चात लोकांना आरोग्याच्या व्यवस्था मिळायला पाहिजे, त्याच्यात एम्स एकदम स्पेशालिटी केअर। आमच्या बोलताना आत्ता झालं की पूर्वी तुम्हाला आठवत असेल की CM असो किंवा या इथले सगळे जे मिनिस्टर्स वगैरे होते, मी जेव्हा स्टुडंट होतो त्यावेळेस ते आपल्याला जर काही आजार झाला तर सल्ला घ्यायला HOD किंवा तिथल्या त्या त्या डिपार्टमेंटच्या हेड ऑफ द डिपार्टमेंटला भेटायचे। चौबे सरांचं नाव आत्ताच यांनी पण घेतलं, जे टीचर होते आमचे, त्यांच्याकडे सगळे हे लोक यायचे सल्ला घ्यायला। आता कोणीही तिथे जात नाही, सगळेजणं बाहेर प्रायव्हेट म्हणजे हा शिफ्ट झालेला आहे। पण एम्सचं तसं नाही आहे, अजूनही एम्सचे जे डॉक्टर्स आहेत ते टॉपमोस्ट आहेत, चांगली सर्व्हिस आहे आणि इक्विपमेंट ओरिएंटेड पण चांगलं आहे। त्याच्यामुळे आता हळूहळू आपल्याला ती प्रिव्हियस ग्लोरी जी होती गव्हर्नमेंट हॉस्पिटलची ती नक्कीच मिळेल असा मला विश्वास आहे। आणि काही काही गोष्टी आम्ही करणार काय ते पण सांगतो आहे की इमर्जन्सीमध्ये पेशंट्स खूप असतात, साधारण 80 to 120 आहे, तर हे 80 to 120 पेशंट्सला कॅटर करणं खूप कठीण जातं, पण तरी सगळ्यांना आपण सर्व्हिसेस देतो आहे, पण नंबर ऑफ बेड्स पण आपण वाढवणार आहे। म्हणजे विजन म्हणून नंबर ऑफ बेड्स अजून साधारण 30 बेड्स अजून वाढवू इमर्जन्सीमध्ये, कारण जे आहेत ते कमी पडतात आहे। तुम्हाला सांगतो जवळपास 3000 OPD पेशंट्स आहे पर डे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती मोठा आउटपुट देत आहे सर्व्हिस वाईज। टोटल इन पेशंट्स 100 to 120 ॲडमिशन्स पर डे आहेत, नंतर ऑपरेशन थिएटर्स नाही 19 ऑपरेशन थिएटर्स चालू अद्ययावत आहेत सगळे, मेजर सर्जरी पर डे 35 to 45 आहेत, आणि या सगळ्या विविध प्रकारच्या आहेत ज्या बाहेर कदाचित फार कमी ठिकाणी होतात। आणि या सगळ्यांच्या ह्याच्यासोबत मी मगाशी सांगितलं की आपण इमर्जन्सीचे याचे बेड्स वाढवतो आहे, रिनल ट्रान्सप्लांट या इथे होत आहे आणि आत्तापर्यंत मला वाटते 27 झालेले आहे, सक्सेसफुल झालेले आहे रिनल ट्रान्सप्लांट। बोन मॅरो ट्रान्सप्लांट सुरू असलेलं हे एकमेव महाराष्ट्रातलं आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोड के साथ मनीष टेमरी की रिपोर्ट।